फोन करा। ही बघा इतकी भाजी निघाली। बायको एवढी काय बोलूया काय एवढे आपुलकीने जेवण करते। तर हे बघा बियाणं हे आपल्याला लावायचं ना उद्यासाठी। काय बाई करायचं झाडांची सेवा काय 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 आपलं चालू असतं। बघा यांचा कालवा बघा किती खाण्यासाठी। आता मी बाहेर आले तसं पळाल्या जर खायला काय ना म्हणून ओरडतात। आता बघा येतील किती बापरे आवाज करू त्या आता येतील बघा। किती हुशार आहेत बघा। म्हणजे रोज खायला टाकते ना आज काय नव्हतं ना म्हणून ओरडायला आलं मोठ्या मोठ्याने। मला वाटलं काय झालं काय म्हटलं आलं का काय इथे काय म्हणून मी बघायला आले बाहेर। ती पिशवी पुढे ठेवा ना ते विसरायला होईल कुणाला दळणाची। हा तिकडे वेल्डिंगचं हे आहे ना तिकडे स्वप्नील काकाच्या इथं। मी त्यांना फोन करते बंद असेल ना त्यांना फोन करून सांगते मी कसलं आहे ते। जावा लवकर मला आडा बंद करू दे। आड्यासाठी थांबले मी इथे। गाडी आता पुसली ना त्या गाडीला धुकं बघा किती आले। हा काचांमध्ये धुकं आहे। फोन करा। जावा जावा फोन घेतला का काय माहिती। चला दोघं जण गेले आज सकाळी सकाळी कामासाठी बाहेर आणि आता आपला दिवस सुरुवात झालेला आहे। पटापट सगळं करून घेऊया घरातलं सगळं झालंय झाडलोट करून। आज ना बियाणांचं जरा काम आहे। हे बघा इथे ठेवलेलं आहे एक डब्बा सर्व बियाणं ना मला आज काढायचेत। नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। आणि आत्ता मला वाटतं 10:30 पावणे 11 वाजलेत
जेवण करायला घेतलं मी. कुणालचे बाबा ना सकाळी बाहेर गेले होते, आत्ताच आले ते, म्हणजे एक 10 मिनटं झाले. 1-2 कामं होती म्हणून ते गेले होते बाहेर. तर घेवड्याची भाजी करायची ना म्हणून इथे जरा आले. म्हटलं थोडीशी ना भाजी ना काढून घेते. आता किती मिळते काय माहिती. चला काढूया, तुम्हाला मी दाखवते. ऊन बघा कसलं लागते ते. हे बघा आहे थोडीशी तयार झालेली. म्हणजे बटाटा वगैरे टाकून बघा छान होती ना भाजी. पानं नाही तर बघा ना कशी वाटते वेल पानांशिवाय. हे मी आता पटापट जरा काढून घेते. आतमध्ये आहे, आतल्या साईडला. ही अशी ताजी भाजी तोडायची आणि लगेच करायची. चवीला ही कसली लागते, ही भारी माहिती भाजी. म्हणजे अगदी तुम्ही जास्त असं काही टाकलं नाही ना तरी पण खूप टेस्टी लागते भाजी ही. बघा आतल्या साईडला आहे. पानं ना आताशी येत चाललेत. ही बघा इतकी भाजी निघाली. आपल्याला एक टायमाला भरपूर झाली. आता टोमॅटो हवेत आपल्याला, ते पण काढून घेऊया. कुणालचे बाबा आता दिसले होते, झाडांना पाणी घालतात. हे कसे अगोदरच काढले ना, थोडे लालसर झाले होते की पिकतात मते. त्याशी ना आपोआप गळून पडले होते. जास्त लोड झाला होता ना, एकदम नाजूक असतं ना हे टोमॅटोचं रोप. मग त्याशी जवळजवळ 1.5 किलो टोमॅटो काढून ठेवले. बस झाले आता इतके. पुढच्या साईडला बघते. ते बघा पाणी घालतात. हे काय इथे पिकलेलं आहे टोमॅटो. इकडचे काढते 1-2 जरा लालसर झालेले कुठले. हां तेच काढते. कडाक्याचं ऊन पडलंय बाहेर बघा. मी भाजी काढली आणि लगेच घरात आली. कुणालचे बाबा आहेत बाहेर ना झाडांना पाणी घालतात ते. पुढची बाजू ना ती त्यांना सांगितलं आत्ता करून घ्या ना, तर संध्याकाळी मग खूप भारी पडतं. मग तर तुमच्याशी ना मी आपली घेवड्याची भाजीची रेसिपी आहे ना पटकन मी शेअर करते. खूप छान लागते भाजी ही. तुम्हाला एक गंमत सांगते. आमच्याकडे की नाही घेवड्याची भाजी आवडायची नाही. म्हणजे हे दोघं पण तोंड ना वाकडे करायची. पण जेव्हापासून आता ही वेल लावलेली आहे ना भाजीची, तिथपासून खातात बरोबर आणि अगदी आवडीने खातात. छान बनते भाजी ही. सर्वात आधी ना भाजी ही धुवून घेते. हे टोमॅटो थोडे कच्चे आहेत ना, आणि हे बघा हे त्या दिवशी काढले ना टोमॅटो, तुम्हाला मगाशी म्हणाले ना, आता हे चांगले असे ना लालसर होत आलेत बघा. हे बहुतेक असे वापरले गेले. ह्या मिरच्या काढून ठेवल्यात, त्याचं लोणचं करायचं आहे. पण आज बघूया जमतं आहे का, नाहीतर मग उद्या परवा म्हटलं करायचं आहे. तर सगळ्यात आधी भाजी धुवून घेते. तर इथे आता भाजी करायला सुरुवात करूया. काय काय साहित्य घेतलं तुम्हाला दाखवते झटपट. बटाटा घेतला एक, ही आपली भाजी. कोकम घेतले 2-3. ही सुकी मच्छी आहे. जवळा तो जरा पाण्यामध्ये भिजत घातला आहे. पिठाची परात होती ना त्याच्यात टाकला आहे मी. कोथिंबीर घेतले. भरपूर प्रमाणामध्ये कांदा घ्यायचा आणि टोमॅटो. इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल टाकून ठेवलं आहे. तेल आपलं चांगलं गरम होतं आहे. तर तेल बघा आता गरम झालं आहे. आपण सगळ्यात आधी कांदा टाकूया आणि कांदा चांगला लाल करून घ्यायचा. कांदा बघा लाल झाला आहे. आता कोथिंबीर टोमॅटो हे सगळं टाकून घेऊया. त्यातच मी सर्व आता मसाले टाकते. तिखट मसाला आपल्या चवीप्रमाणे टाकायचा. आता ही भाजी ना तिखट जरा चांगली लागते म्हणून थोडंसं जरा जास्त तिखट टाकते मी. हळद, मीठ टाकायचं आपल्या चवीप्रमाणे मीठ, थोडासा गरम मसाला. चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला परतून घेऊया आपण. आता 1-2 मिनिटांना झाकण लावून जरा तेल सुटू दे. आता 1-2-3 मिनिटानंतर बघा चांगलंसं तेल सुटलंय. आता ही सर्व भाजी आहे ना सर्व टाकूया आपण. सगळं एकत्रच केलंय. चांगलंसं परतून घेऊ. आता ह्याच्यावर ठेवूया झाकण आणि थोडंसं फक्त नावाला पाणी ठेवायचं.
म्हणजे भाजी आपल्याला करपू नाही द्यायची म्हणून वाफेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. तर 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून जाईल. बटाटा शिजला की भाजी आपली तयार होईल. आता सर्व किचन आवरलं मी, म्हणजे जेवण सगळं करून झालंय. आता भांडी वगैरे सगळी मी रिकामी केली आणि आता चहा नाश्त्याची भांडी पण थोडीशी आहेत घासायची आणि आता जेवण केलं ते. तर कुणाल म्हटलं अजून आला नाही तोपर्यंत किचन पटापट म्हटलं आवरून घेते. तेवढीच दुपारी मग भांडी कमी घासायला. आणि आज तेलाची किटली वगैरे पण खाली केली. हे बघा तेलाचं, म्हणजे ना तेलाचे 2 डबे असतात. हा एक छोटा डबा आणि ही मोठी किटली. त्याच्यामुळे म्हटलं आता रिकामी केलं आणि म्हटलं घासून घेते, तेवढं म्हटलं बरं पडेल. कांदे चांगले सुके बघून आण. आणि इथे आता बघा जेवायला घेतलंय. कुणाला आला, सर्व ताटा वगैरे मांडलेत, सलाड बनवतात. टोमॅटो मस्त आहे ना, पिकले ना ते टोमॅटो आणि कांदा. काय पडलं? दगड, धार काढायचा दगड. आज डाळ भात भाजी चपाती असं जेवण आहे आमच्याकडे. ही बघा तुम्हाला भाजी दाखवते. अशी मस्त सुकी भाजी करायची, खूप छान लागते. भाकरी बरोबर एकदम छान लागते चपातीपेक्षा. पण आमच्याकडे भाकरी जरा आवडत नाही ना जास्त कुणाला, म्हणून मग चपाती. परत कुठे गेला? तिकडे जरा येते ना, परत येते ना भात वाढायला. मोठाच पळत, मोठा बारका खासाला टाकायचा. थोडीशी डाळ केली, झालं कांदा. कुणा तुला भोपळ्याची भाजी वाढू काय रात्रीची? नको, घे थोडीशी. बाबाला हा काय भोपळ्याची भाजी वाढ, सगळीच वाढ, सगळी वाढू. तुला ठेव थोडी, मला घेतली जराशी. न करता असं बोल, कशी वाटले काय, जरा फीडबॅक द्यायचा येतो ना. बायको एवढी काय बोलूया, काय एवढे आपुलकीने जेवण करते, तर जरा बोलले ना चांगलं झालंय म्हणून मग जरा बरं वाटतं ना आम्हाला पण. मग नवीन पदार्थ परत खायला मिळतं मग, माहिती काय. तर कुणाला घे, तू जेवायला घे, म्हणजे चपातीमध्ये ठेव. आणि आता 5 वाजले संध्याकाळचे. मागच्या साईडला बघा ऊन कसं कडकडीत दिसतंय, वारा भरपूर सुटलाय. चहा ठेवला गॅसवरती. थोडंसं काम आहे बाहेर, म्हणजे बियाणं वगैरे ना थोडंसं काढायचं आहे. सकाळी बघा तुम्हाला मी दाखवलं की बियाण्याचं करायचं असं बोलले मी, पण ते अजून करायचं बाकी आहे. तर पटकन ते बियाणं काढून घेते, तुम्हाला पण मी दाखवते. काही बियाण्यात ना भिजत घालायला लागतात, म्हणजे मग आज रात्री जर काय भिजत घातले तर उद्याला मग लावता येईल सकाळी. तर सगळ्यात आधी चहा पिऊन घेते आणि मग तुमच्याशी शेअर करते मी. आता की नाही थोडासा विचार केलाय की घरापुरती काही भाजीपाला ना जो ना उन्हाळ्यामध्ये आपल्याला उपयोगी पडेल अशा पद्धतीचा लावायचा आहे. तर आत्तापासून लावला तर मग ते मला वाटतं एप्रिल मे महिन्यामध्ये आपल्याला मिळेल. आता हा जानेवारी. चहा पिऊया. डबा हे करून जाता ना, लाल मठ टाकायला पाहिजे. हे मला वाटतं हे गवारीच आहे. ही बी कसली आहे ती बघ, मला वाटतं ही काकडीची वाटतं. काकडी आहे ना. बघा कलिंगडचं बियाणं, हे कलिंगडच्या बिया आहेत ना, भिजवायला लागतील. आपली वारा पण काय सुटलाय. पण बी भिजव. कसली आहे ही? कारले वाटतं. 2-4 तास भिजवून टाकायची.
बघते आता. मी ना भेंड्याचं बी शोधते. कलिंगडचं आहे आपल्याकडे. चवळी आहे. हाय भेंडी आहे. भेंडी पण लावायची. पडवळ काय ठेवली आता नाही लावायचे ना. एवढा दुधीचा पण आहे. दुधीचा हवा बियाणं. दुधी टाक. दुधी आता टाकायचे. हा दुधी बोबला की ही साईडला ठेवते मग. हे 3 बघा, हे 3 साईडला गेलेत. हे आता कसलं आहे काय माहीत नाही, पण लावूया. काय कलिंगड आणि भोपळ्या एवढंच आहे. कलिंगड आणि भोपळ्या ह्याची वेळ आहे. चिबूड ते ठेवते पावसातल्या कामाला. पावसातला टाकावं चिबूडच आहे. तर हे बघा बियाणं हे आपल्याला लावायचं आहे ना उद्यासाठी, म्हणून हे काढून ठेवलं आहे सेपरेट. आता ही चहाची पात सुकलेली होती ती काढली मगाशी. ती आता मला कटिंग करून ठेवायचे. आणि तिकडे समोर बघा ते मिरच्यांची रोपं आहेत ना, त्या मिरच्या सर्व काढतात. कारण ती रोपं आहे ना बाकी आहेत आपली कटिंग करायची. तुम्ही जर का मागचा व्हिडिओ बघितला असेल त्यात तुम्हाला माहिती पडेल की मिरच्यांच्या रोपांची सध्या ना कटिंग चालू आहे आमच्याकडे. आणि फवारणी, औषध फवारणी. तर चला आता हे सगळं उचलते मी, आवरून घेते. ते समोर पण त्यात हळद वगैरे आहे, ती पण सुकली आपली. ते आता मला उचलून ठेवायचे. आता नाही करणार आहे मी ते, मी उद्याला करून टाकीन. आता हे बघा हे आमच्याकडे वेगळं खत नवीन. सांग तर खरं काय काय आहे ते. काय नाही, केळ्याची साल आहे. केळी खाऊ नये ना, ते साल सुकवले ते कडकडीत उन्हामध्ये. आता ते बघा मी असे वाटून घेतात. आणि ते चांगलं खत आहे असं म्हणतात. कारण आता उद्याला हे सगळं करायचं आहे ना, त्याच्यासाठी ना खत हवं आहे म्हणून ते आता तयार करायला बसलेत. काय बाई करायचं, झाडांची सेवा काय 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 आपलं चालू असतं. ही आपली चहापत्ती पण मला झाले कटिंग करून. ते आता घरात नेऊन ठेवते. चला सगळं आता पसारा आवरूया. नाही वाजले हां. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.